मागील व्हिडिओमध्ये आपण व्यंजनांचा आवाज पाहिला. ह्या व्हिडिओमध्ये आपण स्वरांचा आवाज पाहूयात. स्वरांना खरं तर इंग्रजी भाषेमध्ये हिरो आणि विलन हे दोन्ही म्हटलं जातं. हिरो का? कारण इंग्रजीतील बहुतांश शब्दांमध्ये किमान एकतरी वॉवल येतोच आणि म्हणून ते खूप महत्त्वाचे आहेत. मग विलन का? चला एक उदाहरण घेऊया. स्वर आहे ए. कॅट या शब्दामध्ये एचा उच्चार ॲ असा होतो. बॉलमध्ये ऑ, लेडीमध्ये ए, आम मध्ये आ. म्हणजे थोडक्यात वॉवल एक पण त्याचे आवाज किंवा उच्चार मात्र 4. आणि हा प्रॉब्लेम फक्त एचा नाही बरं का. स्क्रीनवरती आपल्याला 5ही स्वरांचे विविध आवाज दिसत असतील आणि म्हणूनच मुलांचा इंग्रजी वाचनात खूप गोंधळ उडतो आणि म्हणून ह्या स्वरांना आपण विलन असं म्हणतो. असं जर का असेल तर आपण मुलांना नेमके हे वॉवल्स कसे शिकवायचे? तर लीप फॉरवर्ड सांगतं की सगळे आवाज एकत्र शिकवण्याऐवजी आपण सुरुवात पहिल्या आवाजाने करूया. पहिला आवाज म्हणजे आता ए या अक्षराचा सर्वात जास्त वापरला जाणारा आवाज आहे ॲ, म्हणून आपण त्याला पहिला आवाज असं म्हटलंय. थोडक्यात जर का मुलांना प्रत्येक स्वराचा पहिला आवाज माहिती असेल तर इंग्रजीमधील 80% शब्द तरी तो सहज वाचेल. तर चला प्रत्येक वॉवलचा पहिला आवाज काय होतो ते पाहूया. ए पहिला आवाज ॲ, ॲपल मधला ॲ. ई पहिला आवाज ए, एग मधला ए. आय पहिला आवाज ई, इंडिया मधला ई. ओ पहिला आवाज ऑ, ऑरेंज मधला ऑ. यू पहिला आवाज अ, अम्ब्रेला मधला ओ. तर हा झाला प्रत्येक वॉवलचा पहिला आवाज. मग आपण मुलांना उरलेले आवाज कधी शिकवायचे? तर आपल्या सिलेबसमध्ये मॉड्यूल 5 मध्ये आपण मुलांना सगळ्या स्वरांचे विविध आवाज शिकवतो. धन्यवाद.